Good morning, student. Today we learn about the functions of self-help group, then indicators of good self-help group, good self-help group, then scheme of microfinance program and NABARD's HSG bank linking program. That part will be learned in this lecture. Start with first functions of self-help group. The first functions is self-help group are tools to promote rural saving and gainful employment. Through this, the rural poverty is reduced condition considerable. म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून आपण रुरल एरियामध्ये सेविंग प्रमोट करू शकतो. म्हणजे सेविंग केलं पाहिजे हे आपण रुरल एरियामध्ये प्रमोट करू शकतो. त्याचबरोबर आपण त्या ठिकाणी एम्प्लॉयमेंट जनरेट करू शकतो. युजफुल अशी एम्प्लॉयमेंट आपण सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून रुरल एरियामध्ये आपण जनरेट करू शकतो. क्रिएट अ कॉमन फंड बाय द मेंबर थ्रू देअर रेग्युलर सेविंग्स. म्हणजेच रुरल एरिया रेग्युलर सेविंगमधून आपण कॉमन फंड तयार करू शकतो. म्हणजेच सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये कसं असतं तर आपण वेगवेगळे मेंबर एकत्र येऊन आपलं रेग्युलर सेविंग एकत्र करून त्या ठिकाणी ग्रुपमध्ये एकत्र करत असतात. अशा पद्धतीने आपण ग्रुपमध्ये रेग्युलर सेविंग मेंबरकडून करून आपण कॉमन फंड तयार करू शकतो सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून. नेक्स्ट इज फ्लेक्झिबल वर्किंग सिस्टम अँड पूल द रिसोर्सेस इन डेमोग्राफिक वे. म्हणजेच आपण सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून वर्किंग सिस्टम आहे ती फ्लेक्झिबल बनवू शकतो. त्याचबरोबर आपल्याकडे जे रिसोर्सेस आहेत म्हणजे फिनान्शियल रिसोर्सेस जो इंडिव्हिज्युअल व्यक्तीकडून जो कलेक्ट केला जातो तो आपण योग्यरित्या आपण वापरू शकतो. आपल्या बिझनेससाठी असेल किंवा त्या रिसोर्सचा ज्यासाठी उपयोग होऊ शकतो तो आपण योग्यरित्या त्या रिसोर्सचा उपयोग करू शकतो सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून. डिसिजन मेकिंग थ्रू पिरियॉडिकल ग्रुप मीटिंग. म्हणजेच सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून जे डिसिजन घेतले जातात ते पिरियॉडिकल ग्रुप मीटिंगमध्ये घेतले जातात. म्हणजेच त्या सेल्फ हेल्प ग्रुपच्या मेंबरचे ठराविक काळाने त्यांची ग्रुप मीटिंग होत असतात. त्याच्यामधूनच जे काही डिसिजन घ्यायचे असतात ते डिसिजन त्या मीटिंगमध्ये घेतले जातात. त्यामुळे आपल्याला हेल्प ग्रुपच्या मदतीने आपण अशा पद्धतीचे डिसिजन मेकिंग प्रोसेसही आपण डेव्हलप करू शकतो रुरल एरियामध्ये. द लोन अमाऊंट इज स्मॉल अँड रिजनेबल सो टाईमली रिपेमेंट. म्हणजेच सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून दिलेल्या लोनची अमाऊंट असते ही छोटी असते. त्याचबरोबर ती रिजनेबल कारणासाठी दिलेली असते. म्हणजे योग्य कारणासाठी ती अमाऊंट जी असते ती त्या ग्रुपला दिलेली असते. त्यामुळे त्याचं रिपेमेंट असतं त्या अमाऊंट दिलेलं लोनचं ते टाईम टू टाईम होत असतं. त्याचबरोबर रेग्युलरली त्याचं रिटर्न हे आपल्याला बँकला येत असतं. त्यामुळे सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून आपण अशा प्रकारे छोटी अमाऊंट आपण ज्या एंटरप्रेन्युअरला गरज आहे किंवा ग्रुपला ज्या गरज आहे ती आपण देऊ शकतो. त्याचबरोबर योग्य कारणासाठी आपण ते पैसे किंवा जे लोन आहे ते आपण देऊ शकतो सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून. त्याचबरोबर त्याच्याकडून येणारं रिपेमेंट आहे ते आपल्याला टाईम बँकला मिळू शकतं. अशा पद्धतीने सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून आपण लोन सिस्टम आपण इम्प्रूव्ह करू शकतो. नेक्स्ट इज द रेट ऑफ इंटरेस्ट इज अफोर्डेबल व्हेरिंग ग्रुप टू ग्रुप अँड लोन टू लोन. म्हणजेच जे इंटरेस्ट रेट आपल्याला दिला जातो सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून दिल्या जाणाऱ्या लोनवर जो रेट ऑफ इंटरेस्ट असतो तो अफोर्डेबल असतो प्रत्येक व्यक्तीसाठी किंवा ज्या ग्रुपला दिलेला असतो तो अफोर्डेबल असतो. कारण तो ग्रुप टू ग्रुपनुसार तो चेंज होत जातो. त्याचबरोबर लोन टू लोन म्हणजे प्रत्येक ग्रुपनुसार तो बदलत असतो इंटरेस्ट रेट. त्याचबरोबर ज्या कारणासाठी आपण लोन घेणार आहोत त्या लोनच्या कारणानुसार देखील आपल्याला त्याचे इंटरेस्ट रेट हा आपल्याला बदललेला दिसून येतो. त्यामुळे आपण सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून दिलेल्या लोनमधून आपण त्या ग्रुपला किंवा त्या मेंबरला आपण अफोर्डेबल असा रेट ऑफ इंटरेस्ट आपण प्रोव्हाइड करतो. त्यामुळे योग्य अफोर्डेबल रेट ऑफ इंटरेस्टमुळे आपल्याकडून जास्तीत जास्त सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून लोन हे घेतलं जातं. अशा पद्धतीचे वेगवेगळे फंक्शन्स आहेत सेल्फ हेल्प ग्रुपचे. ते आपल्याला प्रत्येक व्यक्तीला हे हेल्पफुल असतात. त्याला लोन घेण्यासाठी असेल किंवा इतर ज्या काही त्याच्या गरजा पूर्ण करण्यासाठी असतील ते सेल्फ हेल्प ग्रुप हा खूप महत्त्वाचे असतात. नेक्स्ट टॉपिक इज इंडिकेटर ऑफ गुड सेल्फ हेल्प ग्रुप. फर्स्ट इज homogeneous membership. As far as possible, the membership of self-help group may comprise people from the comparable socio-economic background. Through difficult to define the clear terms, as major indicators of homogeneity in membership is absence of conflicting interest among the members.
म्हणजेच सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये जी मेंबरशिप असते ती साधारणपणे एकाच सेम सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडमधली असते. म्हणजे त्या प्रत्येक व्यक्तीचं सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंड हे सिमिलर असतं. अशा व्यक्ती एकत्र येऊन सेल्फ हेल्प ग्रुपची स्थापना करत असतात, म्हणजे सेल्फ हेल्प ग्रुप चालू करत असतात. अशा पद्धतीने एकाच सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडमध्ये किंवा एकाच टाईपचे मेंबर्स हे एकत्र आल्यामुळे त्यांच्यामध्ये कॉन्फ्लिक्ट हे कमी प्रमाणात निर्माण होतं. म्हणजे ग्रुपमध्ये होणारे वेगवेगळ्या प्रकारचे कॉन्फ्लिक्ट असतात ते अशा प्रकारे व्यक्ती हे एकाच ग्रुपमधले असल्यामुळे, म्हणजेच एकाच सोशिओ इकॉनॉमिक बॅकग्राऊंडचे असल्यामुळे त्यांच्यामुळे कॉन्फ्लिक्ट हे कमी तयार होत असतात. ज्या कॉन्फ्लिक्ट तयार होत नसतात, कमीत कमी कॉन्फ्लिक्ट हे तयार होत असतात. त्यामुळे होमोजेनियस मेंबरशिप असेल तर आपण त्या ग्रुप हा चांगला सेल्फ हेल्प ग्रुप तयार होऊ शकतो. नेक्स्ट इज नो डिस्क्रिमिनेशन. There should be not be any discrimination among the member based on caste, religion or political affiliances. म्हणजेच जो चांगला सेल्फ हेल्प ग्रुप असतो त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे त्या ग्रुप मेंबरमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. त्या ग्रुप मेंबरमध्ये कोणत्याही प्रकारचा भेदभाव केला जात नाही. म्हणजे कास्टवरून असेल किंवा रिलिजनवरून असेल किंवा पॉलिटिकल फॅक्टर असतात त्यावरून कोणत्याही प्रकारचा भेदभाव हा त्या मेंबरशिपमध्ये केला जात नाही. कारण ते एकाच इकॉनॉमिक बॅकग्राऊंडचे असल्यामुळे किंवा एकाच क्लासचे असल्यामुळे त्यांच्यामध्ये कोणत्याही प्रकारचा कास्ट किंवा रिलिजन किंवा पॉलिटिकल फॅक्टर्स ह्याच्यावरून कोणत्याही प्रकारे भेदभाव केला जात नाही. ते अशा प्रकारचे ज्या ग्रुप असतात तेच हे चांगले सेल्फ हेल्प ग्रुप तयार होऊ शकतात. मेंबरशिप आयडियली द ग्रुप साईज मे बी बिटवीन 15 to 20 सो दॅट द मेंबर्स आर पार्टिसिपेटिव्ह इन ऑल ॲक्टिव्हिटीज ऑफ SHG. In a smaller group, members get an opportunity to speak openly and freely. However, the membership may not be too small, that is financially transaction turn out to be insignificant. म्हणजेच ज्या ग्रुपची मेंबरशिप ही कमी असते, म्हणजेच सध्या ग्रुपची मेंबरशिप ही जास्तीत जास्त 15 ते 20 मेंबर आपल्याला सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये दिसून येतात. अशा प्रकारे जी स्मॉल मेंबरशिप असते ग्रुपमध्ये, सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये, तेच ग्रुप हे चांगल्या पद्धतीने इंटरॅक्टिव्ह होऊ शकतात. कारण ज्या ठिकाणी मेंबरशिप ही कमी असते त्यामुळे प्रत्येक व्यक्ती ही त्या ग्रुपच्या प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व होऊ शकते. जर मेंबरशिप जास्त असेल तर प्रत्येक व्यक्तीला प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व होता येत नाही. त्यामुळे ज्या ठिकाणी मेंबरशिप ही कमी असते त्या ठिकाणी आपल्याला प्रत्येक ॲक्टिव्हिटीमध्ये इन्व्हॉल्व होता येतं. त्याचबरोबर छोटे ग्रुप असतील, म्हणजे ग्रुप मेंबर हे कमी असतील तरच आपल्याला आपण तिथे ओपनली स्पीक ईच अँड एव्हरी मेंबर हा ओपनली बोलू शकतो किंवा फ्रीली त्या ठिकाणी बोलू शकतो. त्यामुळे ज्या ग्रुप मेंबरची मेंबरशिप ही कमी असते, छोट्या प्रमाणात मेंबरशिप असते, म्हणजे 15 ते 20 जण असतील तर हा ग्रुप हा चांगला सेल्फ हेल्प ग्रुप बनू शकतो. नेक्स्ट इज रेग्युलर अटेंडन्स. टोटल पार्टिसिपेशन इन रेग्युलर ग्रुप मीटिंग लीड्स strength to the effectiveness of self help group. To achieve this, the self help group should place a strong emphasis on regular attendance in the group meeting, transparency in functioning. म्हणजेच एखादी व्यक्ती किंवा ज्या ग्रुपच्या जेव्हा मीटिंग होत असतात तेव्हा रेग्युलर अटेंडन्स जर व्यक्तीची असेल तरच सगळ्या व्यक्तींची रेग्युलर अटेंडन्स असेल तर अशा पद्धतीचा ग्रुप हा चांगल्या पद्धतीने आपलं काम करू शकतो. कारण जर रेग्युलर अटेंडन्स नसेल तर काही व्यक्तींना त्या आपल्या ग्रुपमध्ये नेमकं काय चाललं आहे हे आयडेंटिफाय करू शकत नाही. त्यामुळे ज्यावेळी मीटिंग होत असेल, ग्रुप मीटिंग होत असेल त्यावेळी रेग्युलर अटेंडन्स असणं हे खूप गरजेचं असतं प्रत्येक व्यक्तीची. त्याचबरोबर रेग्युलर अटेंडन्समुळे आपल्याला ट्रान्सपरन्सी तयार करता येते. कारण आपण ओपनली त्या ठिकाणी मीटिंगमध्ये प्रत्येक विषय हा मांडत असतो. त्यामुळे प्रत्येक व्यक्तीला तो आपल्या ग्रुपमध्ये नेमकं कोणकोणत्या ॲक्टिव्हिटी होत आहे ते आपण ट्रान्सपरंटली सांगू शकतो. परंतु जर रेग्युलर अटेंडन्स नसेल तर त्या व्यक्तींना ते माहिती करून घेऊ शकत नाहीत की ग्रुपमध्ये आपल्या नेमकं काय चाललं आहे, कुठल्या ॲक्टिव्हिटीज चालल्या आहेत. अशासाठी आपल्याला रेग्युलर अटेंडन्स असणं हे खूप गरजेचं आहे सेल्फ हेल्प ग्रुपमध्ये. नेक्स्ट इज ट्रान्सपरन्सी इन ट्रान्झॅक्शन. इट इज इम्पॉर्टंट दॅट ऑल financial and non-financial transactions are transparent in an SHG. This promote trust, mutual faith and confidence among its members. Maintenance of books of accounts are also other recorded like the minute book, attendance registration etc. are important. म्हणजेच प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपच्या ट्रान्झॅक्शनमध्ये ट्रान्सपरन्सी असणं हे खूप गरजेचं आहे. त्यामध्ये फिनान्शियल ॲक्टिव्हिटीज असतील किंवा नॉन फिनान्शियल ॲक्टिव्हिटीज असतील
त्यामध्ये असे ट्रान्झॅक्शन असतील त्यांच्यामध्ये ट्रान्सपरन्सी असणं हे प्रत्येक सेल्फ हेल्प ग्रुपची जबाबदारी असते. त्यामध्ये ट्रान्सपरन्सी असणं हे खूप गरजेचं असतं. त्यामुळे आपल्याला आपण ट्रस्ट निर्माण करू शकतो. म्हणजे एखाद्या कॉन्फिडन्स असेल किंवा विश्वास असेल किंवा म्युच्युअल मिथ असतील, अशा प्रकारचे फेथ असतील, अशा प्रकारे आपण प्रत्येक एम्प्लॉईमध्ये कॉन्फिडन्स असेल किंवा विश्वास असेल तो निर्माण करू शकतो ट्रान्सपरन्सीमुळे. त्याच्यासाठी आपल्याला बुक्स ऑफ अकाउंट मेंटेन करावे लागतील किंवा अटेंडन्स रजिस्ट्रेशन असतील, अशा पद्धतीचे बुक्स असतील ते आपल्याला रेकॉर्ड करावे लागतील. तरच आपण अशा प्रकारे ट्रान्सपरन्सी मेंटेन करू शकतो. जर आपल्याला चांगला सेल्फ हेल्प ग्रुप बनवायचा असेल तर ह्या गोष्टी आपल्याला करणं खूप गरजेचं असतं. नेक्स्ट इज सेट ऑफ बायलॉज. द SHGs may discuss and finalize the set of bylaws including rules and regulation of SHGs functioning and also rules and responsibilities of the member. It is better to have a written set of bylaws. The self-help group promoting institutions and bank may guide the SHG in this. म्हणजेच आपल्याला सेल्फ हेल्प ग्रुप तयार केल्याच्यानंतर त्याच्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन तयार करावे लागतात. ते आपल्याला कायद्यानुसार तयार करणं गरजेचं असतं. त्यामध्ये आपल्याला ट्रान्झॅक्शनसाठी किंवा जे फंक्शन्स असतील, रेग्युलर ट्रान्झॅक्शन असतील, SHGचे फंक्शन्स असतील, त्याच्यासाठी रूल्स अँड रेग्युलेशन असतील किंवा मेंबरशिपसाठी जे काय रूल्स म्हणजे मेंबरला जे काय रूल्स अँड रेग्युलेशन असतील किंवा रिस्पॉन्सिबिलिटीज असतील, हे आपल्याला कायद्याच्यानुसार आपल्याला बनवावे लागतात. त्यामध्ये बँक आणि फायनान्शियल इन्स्टिट्यूट या SHGs ग्रुपला मदत करत असतात अशा प्रकारचे रूल्स अँड रेग्युलेशन सेट करायला. नेक्स्ट इज थ्रिफ्ट. द हॅबिट ऑफ थ्रिफ्ट इज fundamental to SHGs and help in the building up a strong common fund. थ्रिफ्ट म्हणजेच काय तर स्मॉल सेविंग, छोट्या प्रमाणात जे आपण सेविंग करत असतो त्याला आपण थ्रिफ्ट असं म्हणत असतो. तर अशा प्रकारचे जे थ्रिफ्ट असतात ते आपल्याला SHG ग्रुपला खूप मदत करत असतात. कारण अशा पद्धतीने छोटे छोटे जे सेविंग आपण करत जातो तेच आपल्याला एक स्ट्रॉंग असा कॉमन फंड तयार करायला मदत करत असतात. त्यामुळे थ्रिफ्ट हे देखील एक आपल्याला SHG ग्रुपमध्ये चांगल्या प्रकारे सेल्फ हेल्प ग्रुप तयार करायला आपल्याला मदत करत असते. नेक्स्ट इज युटिलायझिंग सेविंग्स फॉर लोनिंग. Once an SHG has accumulated sizable amount in the form of savings says for the paid of about 3 to 6 months, the numbers may be allowed to avail loans against their savings for the emergent consumption and the complementary income generating credit needs. म्हणजेच आपण जे छोटे छोटे सेविंग केलेली असते ते एक मोठी सेविंगमध्ये त्याचं रूपांतर झालं की त्याच्यावर आपण लोनचा देखील फायदा घेऊ शकतो. म्हणजेच सेविंगचा आपल्याला लोनसाठी देखील उपयोग करता येतो. म्हणजेच आपण सेल्फ हेल्प ग्रुपच्या मदतीने आपण 3 ते 6 महिन्याच्या नंतर जर आपण सेविंग केल्याच्यानंतर त्याच्यावरती आपण आपल्याला गरज असलेली रोजच्या गरजेसाठी किंवा क्रेडिट पिरियडवरती हवे असलेले इन्कम देखील आपण जनरेट करू शकतो लोनच्या माध्यमातून. अशा पद्धतीने आपण सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून वेगळ्या प्रकारे लोनही घेऊ शकतो. म्हणूनच आपल्याला सेल्फ हेल्प ग्रुप जर चांगला बनवायचा असेल तर अशा पद्धतीच्या सेविंग करणं देखील आपल्याला खूप गरजेचं असतं. अशा प्रकारचे वेगवेगळे इंडिकेटर्स आहेत त्याच्यावरून आपण ठरवू शकतो की कोणत्या प्रकारचा कुठचा ग्रुप हा चांगला सेल्फ हेल्प ग्रुप म्हणून इस्टॅब्लिश झालेला आहे, कोणत्या प्रकारचा कुठचा ग्रुप हा चांगल्या प्रकारे इस्टॅब्लिश झाला आहे सेल्फ हेल्प ग्रुप म्हणून. नेक्स्ट पॉईंट इज स्कीम्स फॉर मायक्रो फायनान्शियल प्रोग्राम्स. वन वे ऑफ टॉकिंग poverty in solving the problem of unemployment is creating self-employment opportunities. There are the over 24 crores people below the poverty line in the India. The schemes of microcredit has been found to be an effective instrument for lifting a poor above the level of the poverty by providing them increased self-employment opportunity and making them credit worth. The total requirement of the microcredit in the country has been accessed at rupees 15,000 crores. म्हणजेच आपल्या बिलो पॉवर्टी लाईन ही लोकसंख्या आपल्याला इंडियामध्ये जास्तीत जास्त दिसून येते. ही जर आपल्याला रिमूव्ह करायची असेल म्हणजे बिलो पॉवर्टी लाईनच्या लोकांचा प्रॉब्लेम हा अनएम्प्लॉयमेंट असतो. तो जर आपल्याला सॉल्व करायचा असेल तर आपल्याला जास्तीत जास्त सेल्फ एम्प्लॉयमेंट कशी अपॉर्च्युनिटी कशा तयार करता येतील याच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. तर आपल्या इंडियामध्ये 24 करोड लोक ही बिलो पॉवर्टी लाईनच्या खाली आपल्याला दिसून येतात.
त्यामुळे त्यांचं जर लाईफस्टाईल आपल्याला चांगलं करायचं असेल तर आपल्याला त्यांना सेल्फ एम्प्लॉयमेंट अपॉर्च्युनिटीज तयार करून दिल्या पाहिजेत. त्यामध्ये आपल्याला मायक्रो क्रेडिट स्कीम ही आपल्याला जास्तीत जास्त हेल्पफुल ठरते, कारण आपण मायक्रो क्रेडिट स्कीमच्या माध्यमातून आपण त्यांना फंड किंवा इफेक्टिव्ह इन्स्ट्रुमेंट आपण तयार करून देऊ शकतो त्यांना त्यांचा सेल्फ एम्प्लॉयमेंट जनरेट करण्यासाठी. म्हणजेच मायक्रो फायनान्स प्रोग्रामच्या माध्यमातून किंवा या स्कीमच्या माध्यमातून आपण त्यांना सेल्फ एम्प्लॉयमेंटची अपॉर्च्युनिटी तयार करून देतो, त्यांना फंड आपण सेल्फ एम्प्लॉयमेंटसाठी देत असतो. मायक्रो क्रेडिट प्रोग्राम वर्क थ्रू NGOs और SHGs अँड मेरिट लिस्ट इन वीकली मॉनिटरिंग अँड refund of installment. The rate of recovery under SYBMS microcredit program is as high as 98%. So there are various departments and organizations implementing microcredit schemes in the area of activity falling under their peer view and their total reach in the very low. म्हणजेच फायनान्स मायक्रोक्रेडिट प्रोग्राम हा NGOजकडून किंवा SHG ग्रुपकडून प्रोव्हाइड केला जातो. या ग्रुपच्या माध्यमातून आपण मायक्रोफायनान्स प्रोग्राम हा प्रोव्हाइड केला जातो, वर्क केला जातो. यामध्ये मेरिट लिस्ट आणि रिफंड हे मंथली बेसिसवर केलं जातं. त्याचबरोबर रिफंड हे इन्स्टॉलमेंटमध्ये दिलं जातं. त्याचबरोबर याकडून मिळणारा रिकव्हरी रेट आहे तो आपल्याला 98% आपल्याला दिसून येतो. म्हणजे मायक्रो क्रेडिटच्या माध्यमातून दिलेला फंड असतो तो आपल्याला रिफंडचा पर्सेंटेज हा आपल्याला जास्तीत जास्त दिसून येतो. म्हणजे 98% आपल्याला रिफंडची पर्सेंटेज आपल्याला दिसून येतो. एक्झिस्टिंग प्रोग्राम ऑफ मायक्रो फायनान्स सेंटर टू ओनली 5 to 10% ऑफ द total requirement, and there is a considerable scope for the expansion of such program. In India, microcredit program are run preliminary by NABARD in field of agriculture and by SYBMS in the field of industries, services and business. This success of the microcredit program lies in the डायव्हर्सिफिकेशन ऑफ सर्व्हिसेस. म्हणजेच सध्या मायक्रोफायनान्स प्रोग्राम असेल किंवा मायक्रोक्रेडिट प्रोग्राम असेल तो आपल्याला 5 ते 10% आपल्याला इस्टॅब्लिश झालेला दिसतो. टोटल रिक्वायरमेंटच्या फक्त 5 ते 10% आपल्याला आता रन होताना दिसत आहे. अशा प्रोग्रामला आपल्याला जास्तीत जास्त स्कोप आपल्याला दिसून येतो. एक्सपान्शन करण्यासाठी आपल्याला स्कोप इथे दिसून येतो अशा प्रकारच्या प्रोग्रामला. तर इंडियामध्ये अशा मायक्रोक्रेडिट प्रोग्राम हे नाबार्डच्या माध्यमातून ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी इस्टॅब्लिश केले जातो. म्हणजे अशा प्रकारच्या मायक्रो क्रेडिट हे ॲग्रिकल्चर सेक्टरसाठी जर हवं असेल तर नाबार्डच्या माध्यमातून दिलं जातं. तर एखाद्या इंडस्ट्रीसाठी हवं असेल किंवा सर्व्हिस सेक्टरसाठी किंवा बिझनेससाठी हवं असेल तर SYBMS कडून दिलं जातं. SYBMS म्हणजे स्मॉल इंडस्ट्रीज डेव्हलपमेंट बँक ऑफ इंडिया असं हा त्याचा फुल फॉर्म आहे. या बँककडून आपल्याला इंडस्ट्रीज असेल किंवा सर्व्हिस सेक्टर असेल किंवा बिझनेस असेल याच्यासाठी जर क्रेडिट सर्व्हिस मायक्रो क्रेडिट फायनान्स जर घ्यायचा असेल तर आपण या संस्थेकडून घेऊ शकतो. Next is NABARD HSG Bank Linking Program. Many self-help group, especially in India, under NABARD HSG Bank Linkage Program, borrow from the bank once they have accumulated a base in their own capital and have established a track record of regular repayment. This model has attracted attention to possible why if delivery microfinance services to the poor population that has been difficult to reach directly through the bank or other institutions. By aggregating their individual savings into the single deposit, self-help group minimize the bank transaction cost and generate attractive values of deposit. Through self-help group, the bank can serve small rural deposit while paying them a market rate of interest. NABARD estimate there are 2.2 million HSGs in India, responding 33 million members. They have taken loan from the bank under this linkage program to date. This does not include SHGs that have not borrowed. म्हणजेच नाबार्ड हे आपल्याला बँक लिंकेज प्रोग्राममुळे आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे फायदे होत असतात. त्यामध्ये सेल्फ हेल्प ग्रुप हे आपल्याला नाबार्डच्या अंडर दिसतात आणि ते बँकशी लिंक झालेले प्रोग्राम असतात. म्हणजे बँकशी लिंक झालेले असतात असे प्रकारचे ग्रुप हे. म्हणजेच अशा प्रकारच्या ग्रुपमधून जे आपण ग्रुपमध्ये जे बँककडून जे लोन घेत असतो ते आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड त्याचा तयार होतो. जो रेग्युलर रिपेमेंटचा आपल्याला ट्रॅक रेकॉर्ड इस्टॅब्लिश केला जातो.
या मॉडेलचा उपयोग आपल्याला जास्तीत जास्त ॲट्रॅक्टिव्ह करतो, कारण त्यामध्ये आपण मायक्रोफायनान्स पुअर पॉप्युलेशनपर्यंत कशा पद्धतीने आपण मायक्रोफायनान्स पोहोचू शकतो हे आपल्याला इझिली आपण पोहोचू शकतो या लिंकेज प्रोग्राममुळे. कारण डिरेक्टली आपल्याला जर पुअर पीपलपर्यंत पॉप्युलेशनपर्यंत अशा प्रकारचा मायक्रोफायनान्स पुरवायचा असेल तर आपल्याला डिफिकल्ट जातं, कारण डिरेक्टली बँक किंवा एखाद्या इन्स्टिट्यूशनच्या माध्यमातून पुरवायचं झाला तर नाबार्डला ते डिफिकल्ट जात असतं. त्यामुळे अशा प्रकारच्या लिंकेज प्रोग्राममुळे आपल्याला हे इझिली आपण करू शकतो. त्याचबरोबर सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून आपण एखादे इंडिव्हिज्युअल सेविंगवरचे जे ट्रान्झॅक्शन कॉस्ट असतात किंवा ट्रान्झॅक्शन कॉस्ट असतात ते आपण कमी करू शकतो सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून. त्याचबरोबर ॲट्रॅक्टिव्ह व्हॅल्यूज ऑफ डिपॉझिट आपण जनरेट करू शकतो. डिपॉझिटवरती ॲट्रॅक्टिव्ह व्हॅल्यू आपण जनरेट करू शकतो. त्याचबरोबर सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून बँक ह्या छोट्या प्रमाणात रुरल डिपॉझिट हे घेत असते. त्याचबरोबर त्यांना मार्केट रेटप्रमाणे इंटरेस्ट रेट हा देत असते. त्यामुळे आपल्याला रुरलमध्ये या प्रोग्राममुळे रुरलमध्ये आपल्याला छोट्या प्रमाणात सेविंग करायला आपण लोकांना तयार करू शकतो. सध्या नाबार्डच्या अंडर 2.2 मिलियन HSG ग्रुप हे इंडियामध्ये आपल्याला दिसून येतात. या 2.2 मिलियनच्या ग्रुपच्या माध्यमातून 33 मिलियन मेंबर्स हे आपल्याला नाबार्डच्या अंडर आलेले दिसतात. हे नाबार्डच्या या स्कीमच्या माध्यमातून वेगवेगळ्या प्रकारचे फिनान्ससाठी किंवा मायक्रो क्रेडिट फिनान्ससाठी वेगवेगळ्या प्रकारे त्याचा फायदा घेत असतात. नेक्स्ट इज ॲडव्हान्टेजेस ऑफ financing through HSGs. An economically pure individual gain strength as part of group. Besides, financing through the SHG reduce transaction cost for both leaders and borrowers. While leaders have to handle only a single SHG account instead of the large number of small size individual account, borrowers as part of the SHGs cut down expenses on travel for completing paperwork and on the loss of work days in कन्व्हिन्सिंग फॉर लोन्स. म्हणजेच आपल्याला सेल्फ हेल्प ग्रुपच्या माध्यमातून जर फायनान्स घ्यायचं असेल तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे ॲडव्हान्टेजेस होत असतात. त्यामध्ये लीडरला ॲडव्हान्टेज होत असतो, त्याचबरोबर बॉरोवरला म्हणजे लोन देणाऱ्यालाही फायदा होत असतो, त्याचबरोबर लोन घेणाऱ्यालाही फायदा होत असतो. कारण HSGच्या माध्यमातून जर आपण लोन देत असू SHGच्या माध्यमातून लोन देत असू तर आपल्याला वेगवेगळ्या प्रकारची अनेक अकाउंट स्मॉल साईज इंडिव्हिज्युअल अकाउंट आपल्याला हँडल करण्यापेक्षा आपल्याला SHGचं एकच अकाउंट आपल्याला हँडल करावं लागतं. त्यामुळे जो लोन देणार आहे त्याला देखील इझी पडत असतं. त्याचबरोबर SHGच्या माध्यमातून बॉरोवरने जर लोन घेणारा असेल त्याला कसं इझी पडतं, तर त्याला ट्रॅव्हलिंग एक्सपेन्सेस कमी होत असतात त्याचे. कारण इंडिव्हिज्युअल लोन घ्यायचं झालं तर त्याला इंडिव्हिज्युअल जावं लागतं, पण SHGच्या माध्यमातून गेलं तर ग्रुप मेंबर असतो एक, तो जाऊन त्या ठिकाणी सगळ्यांचे काम करून घेत असतो. त्याचबरोबर आपल्या वर्क डेचा पूर्ण लॉस होत असतो. आपण इंडिव्हिज्युअल जर गेलो तर आपल्याला आपला पूर्ण दिवस त्या लोन प्रोसेसमध्ये जात असतो. त्याचबरोबर पेपरवर्कसाठी लागणारा टाईम आपल्याला तिकडे द्यावा लागतो. परंतु SHGच्या माध्यमातून जर आपण गेलो तर त्या पूर्ण ग्रुपचं एकाच ठिकाणी काम होत असतं. म्हणजेच इंडिव्हिज्युअल व्यक्तीला जे लागणारं लोन आहे ते SHGच्या माध्यमातून घेतलं तर त्याचा टाईम हा तिथे वाचत असतो. अशा पद्धतीने SHGच्या माध्यमातून जे आपण लोन घेत असतो त्याचा वेगवेगळ्या प्रकारे आपल्याला ॲडव्हान्टेजेस हे होत असतात. Next is role of NABARD. Serve as an apex financing agencies for the institutions providing investment and productions credit for the promoting various development activities in the rural area. म्हणजेच पहिला नाबार्डचा रोल आहे तो म्हणजे रुरल एरियामध्ये ज्या काही वेगवेगळ्या डेव्हलपमेंट ॲक्टिव्हिटीज होत असतात त्यांना कशा पद्धतीने आपण क्रेडिटवरती प्रोडक्शनसाठी क्रेडिटवरती कशा पद्धतीने आपण फिनान्स करू शकतो किंवा वेगवेगळ्या प्रकारचे इन्स्टिट्यूशन जे इन्व्हेस्ट करायला तयार असतात त्यांच्यामध्ये समन्वय घडवून आणण्याचं काम हे नाबार्ड करत असतं. टेकन मेजर्स टुवर्ड द इन्स्टिट्यूशन बिल्डिंग फॉर इम्प्रूव्हिंग ॲब्सॉर्प्टिव्ह कॅपॅसिटी फॉर द क्रेडिट डिलिव्हरी सिस्टम इन्क्लुडिंग मॉनिटरिंग, फॉर्म्युलेटिंग ऑफ रिहॅबिलायझेशन स्कीम्स अँड रिस्ट्रिक्टिंग ऑफ क्रेडिट इन्स्टिट्यूशन्स, ट्रेनिंग ऑफ पर्सनल एक्सेट्रा. म्हणजेच नाबार्डच्या माध्यमातून आपण क्रेडिट डिलिव्हरी सिस्टम कशा पद्धतीने इम्प्रूव्ह करू शकतो याच्याकडे लक्ष दिलं जातं. त्यामध्ये मॉनिटरिंग असेल किंवा फॉर्म्युलेटिंग असेल किंवा वेगवेगळ्या प्रकारचे जे काही क्रेडिट इन्स्टिट्यूशनच्या रिस्ट्रिक्शन्स असतील याच्यावर कशा पद्धतीने कंट्रोल आणता येईल, त्याचबरोबर पर्सनली ट्रेनिंग कसं देता येईल याच्याकडे नाबार्डच्या माध्यमातून आपण फोकस करू शकतो. म्हणजे नाबार्ड अशा पद्धतीचे प्रोग्रॅम हे रुरल एरिया पीपलसाठी डेव्हलप करत असते. कोऑर्डिनेट्स
the rural financing activities of all institutions against in the development work at the field level and maintain liaison with government of the India, state government, Reserve Bank of India and other national level institutions concerned with the पॉलिसी फॉर्म्युलेशन्स. म्हणजे नाबार्डच्या माध्यमातून आपल्याला वेगवेगळ्या प्रकारचे जे काही ॲक्टिव्हिटीज रुरल डेव्हलपमेंटसाठी ज्या काही ॲक्टिव्हिटीज असतात त्यांच्यामध्ये फिनान्स कसा आणता येईल याच्याकडे लक्ष दिलं नाबार्डच्या माध्यमातून काम केलं जातं. त्याचबरोबर गव्हर्नमेंट असेल किंवा स्टेट गव्हर्नमेंट असेल किंवा रिझर्व्ह बँक असेल किंवा अदर इंटरनॅशनल लेवलच्या ज्या काही इन्स्टिट्यूशन असतील यांच्यामध्ये पॉलिसीच्या फॉर्म्युलेच्या माध्यमातून रुरल एरियाचा कशा पद्धतीने एक समन्वय घडून आणता येईल त्याच्याकडे लक्ष दिलं जातं. अशा पद्धतीचे वेगवेगळे रोल आहे ते नाबार्ड रुरल एरियाच्या डेव्हलपमेंटसाठी करत असतं. नेक्स्ट इज सोशल एंटरप्रेन्युअर. Social entrepreneurship is the process of bringing out social changes on the major scales. Social entrepreneurs functions are as the agents of change, questioning the status quo and grabbing the new yet overlooked opportunities and changing the world for the better. Today they are making up thus for the शॉर्टकमिंग ऑफ एन ब्युरोक्रेसी अँड गव्हर्नमेंट. सोशल एंटरप्रेन्युअर म्हणजेच कोणतं सोशल एंटरप्रेन्युअर म्हणजेच काहीतरी एक प्रोसेस आहे ती म्हणजे सोसायटीमध्ये मोठ्या प्रमाणात चेंज होण्याची. सोशल एंटरप्रेन्युअर हे अगेन्स्ट चेंज असतात. त्याच्यानंतर क्वेश्चनिंग द स्टेटस क्यूला करत असतात. त्याचबरोबर ग्रॅबिंग न्यू ओव्हरलुक अपॉर्च्युनिटी करून ते सोसायटीमध्ये कशा पद्धतीने चांगले वर्ल्डमध्ये कशा पद्धतीने बेटर चेंज होतील याच्याकडे लक्ष देत असतात. इम्पॉर्टन्स ऑफ सोशल एंटरप्रेन्युअर. सोशल एंटरप्रेन्युअर्स आर इम्पॉर्टंट बिकॉज दे आयडेंटिफाईज underutilized resources, people, building equipment, and find why is putting them to use to satisfy unmet social needs. They innovate a new welfare society services and now new way of delivering existing services. Social entrepreneurs who develop entrepreneurial skills for social needs, social ends are at work in part of traditional public sectors such some large private sector corporation and at the most innovative एज ऑफ द व्हॉलंटरी सेक्टर. एंटरप्रेन्युअर इम्पॉर्टंट काय आहे तर ते वेगवेगळ्या प्रकारचे अनयुटिलाइज रिसोर्सेस आयडेंटिफाय करत असतात. त्याच्यानंतर त्यामध्ये पीपल असेल, बिल्डिंग असेल किंवा इक्विपमेंट असेल हे अशा प्रकारचे अनयुटिलाइज रिसोर्सेस असतात. ते आयडेंटिफाय करून कशा पद्धतीने आपण सोशल डेव्हलपमेंट करू, सोसायटीची कशा पद्धतीने नीड आपण फुलफिल करू, सॅटिस्फाय करू याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्याच्यासाठी ते न्यू वेलफेअर सर्व्हिसेस डेव्हलप करत असतात. त्याचबरोबर एक्झिस्टिंग सर्व्हिसेस आहेत ते न्यू वेने कशा पद्धतीने आपण डिलिव्हर करू याच्याकडे ते फोकस करत असतात. त्याचबरोबर सोशल एंटरप्रेन्युअर हे एंटरप्रेन्युअरल स्किल अशा पद्धतीने डेव्हलप करतात की जेणेकरून आपण सोशल वर्क हे सोसायटी आपली योग्य प्रकारे काम करून आपण ट्रॅडिशनल पब्लिक सेक्टरमध्ये कशा पद्धतीने चेंज करता येतील याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्यामुळेच आपल्याला सोशल एंटरप्रेन्युअर हे खूप महत्त्वाचे असतात आपल्याला सोशल डेव्हलपमेंट करण्यासाठी. सोशल एंटरप्रेन्युअर आर ड्रिवन ऑफ ambitious leaders with great skills in communicating missions and inspiring staff, users and partners. In all these cases, they have been coupled of creating improving schemes with virtually on resources. They create flat and flexible organizations which cross of full-time paid staff who work with the few resources but the culture of creativity. सोशल एंटरप्रेन्युअर हे ड्रिवन असतात, ॲम्बिशियस लीडर असतात. त्याचबरोबर ते कम्युनिकेटिंग मिशन म्हणजे आपलं मिशन आहे ते कशा पद्धतीने कम्युनिकेट करायचं त्याच्याकडे ते अशा पद्धतीचे चांगल्या प्रकारचे स्किल्स असतात. त्याबरोबर स्टाफला इन्स्पायरिंग कसं करायचं, त्याच्याबरोबर कशा पद्धतीने आपण स्टाफला हँडल केलं पाहिजे हे अशा पद्धतीचे स्किल्स त्यांच्याकडे असतात. त्याचबरोबर त्यांच्याकडे असलेल्या रिसोर्सेसचा यूज करून कशा पद्धतीने इम्पॉसिबल स्कीम आपण इम्प्रेसिव्ह स्कीम कशा पद्धतीने आपण क्रिएट करू त्याच्यासाठी ते कॅपेबल असतात. ते एंटरप्रेन्युअर हे फ्लॅट अँड फ्लेक्झिबल ऑर्गनायझेशन डेव्हलप करून ते सोसायटीची डेव्हलपमेंट कशा करता येईल याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्याचबरोबर त्याच्याकडे कमी प्रमाणात असलेल्या रिसोर्सचा उपयोग करून कशा पद्धतीने क्रिएटिव्हली कल्चरल ॲक्टिव्हिटी आपण करू शकतो याच्याकडे ते लक्ष देत असतात. These organizations all operated in complex multi-agencies environment where several arms of the states as well as the district group of
professionals are all speak to address on the issues. Social enterprises often find a way of combining approach that are traditionally kept separate. Socially entrepreneurial organizations generally have an open and porous approach to their environment. They do not see themselves as a providing their client with a specific service. Their aim is to form long-term relationship with their users that develop over time. These organizations are involved. They create a sense of memberships by the recognizing that their user ऑल हॅव डिस्टिंक्ट अँड डिफरंट नीड्स. अशा प्रकारच्या ऑर्गनायझेशन असतात ह्या कॉम्प्लेक्समध्ये ऑपरेट होत असतात. त्याचबरोबर मल्टी एजन्सी इन्व्हायरमेंटमध्ये या ऑपरेट केल्या जातात. त्याचबरोबर सोशली एंटरप्रेन्युअर जनरली ते ओपन इन्व्हायरमेंटमध्ये काम करत असतात. त्याचबरोबर ते क्लायंटला फक्त स्पेसिफिक सर्व्हिससाठी नाही तर आपण त्यांच्या कशा प्रकारे त्यांच्या लाँग टर्मसाठी त्यांच्याबरोबर रिलेशनशिप डेव्हलप करू याच्याकडे ते लक्ष देतात. त्याचबरोबर एखादा कस्टमर आहे त्याच्याबरोबर फक्त तेवढ्यापुरता स्पेसिफिक सर्व्हिससाठी रिलेशन न ठेवता लाँग टाईमसाठी कशा पद्धतीने आपण रिलेशनशिप डेव्हलप करू त्याच्याकडे ते फोकस करत असतात. द वर्क ऑफ सोशल एंटरप्रेन्युअर क्रिएट व्हॅल्यूज इन सेव्हरल वेज. दे ऑपरेट ॲज अ काइंड ऑफ रिसर्च अँड डेव्हलपमेंट विंग्स ऑफ द वेलफेअर सिस्टम्स involving new solutions to intractable social problem. They often deliver services far more efficient than the public sector. Most importantly, they set in motion a virtual circus of the social capital accumulation. They help communities to build up social capital which gives them a better chance to the standing on their own feet. जे सोशल एंटरप्रेन्युअर हे वेगवेगळ्या पद्धतीने आपल्याला व्हॅल्यूज क्रिएट करत असतात. आपल्या बिझनेसच्या व्हॅल्यूज क्रिएट ते वेगवेगळ्या पद्धतीने करत असतात. ते वेलफेअर सिस्टममध्ये वेगवेगळ्या पद्धतीने रिसर्च अँड डेव्हलपमेंट करून कशा पद्धतीने वेलफेअर सिस्टम आपल्याला डेव्हलप करता येईल याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्याचबरोबर इनोव्हेटिव्ह पद्धतीने नवीन पद्धतीने कशा पद्धतीने आपण सोशल प्रॉब्लेमवरती नवीन पद्धतीने आपण सोल्युशन आयडेंटिफाय करू शकतो. त्याचबरोबर आपण वेलफेअर कशा पद्धतीने डेव्हलप करू शकतो याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्याचबरोबर पब्लिक सेक्टरपेक्षा हे खूप इफेक्टिव्हली वर्क करत असतात रादर दॅन पब्लिक सेक्टरच्या कामापेक्षा या सोशल एंटरप्रेन्युअरचं वर्क हे इफेक्टिव्ह असतं. त्याचबरोबर ते सोशल कॅपिटल बिल्ड करायला कम्युनिटीजला मदत करत असतात. त्याचबरोबर ते त्या सोसायटीचं स्टँडर्ड कसं इम्प्रूव्ह करता येईल याच्याकडे लक्ष देत असतात. त्याचबरोबर प्रत्येक सोसायटीतील प्रत्येक व्यक्तीला कशा पद्धतीने स्वतःच्या पायावर उभा राहील याच्याकडे ते लक्ष देत असतात. त्यामुळे आपल्याला सोशल एंटरप्रेन्युअर हे खूप गरजेचे आहेत. कारण आपल्याला सोशल डेव्हलपमेंट करायची असेल तर सोशल एंटरप्रेन्युअर हे आपल्याला खूप मदत करत असतात. नेक्स्ट इज द राईज ऑफ सोशल एंटरप्रेन्युअर्स. द प्रायव्हेट सेक्टर इज क्वाईट रिस्पॉन्सिबल to successful entrepreneur without being at all the innovatives. In the social sectors it is far more likely that an entrepreneur will also be an innovator. The people highlighted in the all report of entrepreneurial because they are innovative. They develop new services and organizations. Social entrepreneurs are most usually found in what is called a voluntary sector. Yet these descriptions can be misleading. Certainly, they run not for the profit organizations which rely on the great deal with voluntary help and efforts. Yet they are also distinguished by the professionalism and dynamism most commonly seen in small fast growing business. Much of the voluntary sector is slow moving and a specialist. That is one of the its strength. Voluntary organization can involve but many also operate with the very fixed ideas of their client needs. म्हणजेच प्रायव्हेट सेक्टरमध्ये काही वेळेला एंटरप्रेन्युअर हे सक्सेसफुल होऊ शकतात इनोव्हेशनशिवाय. परंतु सोशल एंटरप्रेन्युअरला हे इनोव्हेटिव्हवरती तयार झालेले असल्यामुळे त्यांना इनोव्हेशन हे करणं खूप गरजेचं असतं. कारण लोकही त्यांना हायलाईट करत असतात. अशा एंटरप्रेन्युअरला हायलाईट करत असतात कारण ते इनोव्हेटिव्ह असतात. ते वेगवेगळ्या सर्व्हिसेस डेव्हलप करत असतात. त्याचबरोबर वेगवेगळ्या ऑर्गनायझेशनही डेव्हलप करत असतात सोशल एंटरप्रेन्युअर. त्यामुळे लोकही त्यांना हायलाईट करत असतात. सोशल एंटरप्रेन्युअर हे आपल्याला व्हॉलंटरी सेक्टर्समध्ये आपल्याला जास्त दिसून येतात.
कारण ते फक्त प्रॉफिट ऑर्गनायझेशनच्या प्रॉफिटसाठी नाही, तर ते व्हॉलेंटरी हेल्प आणि एफर्टसाठी काम करत असतात. त्यामुळे ते व्हॉलेंटरी सेक्टरमध्ये आपल्याला जास्तीत जास्त दिसून येतात. कारण व्हॉलेंटरी ऑर्गनायझेशन हे इनोव्हेशन करत असतात, परंतु त्याचबरोबर ते आपल्याला क्लायंटचे नीड काय आहेत ते देखील आयडेंटिफाय करून त्याच्यानुसारच वेगवेगळ्या आयडिया फिक्स करून आपला बिझनेस करत असतात. त्यामुळे सोशल एंटरप्रेन्युअर हे आपल्याला खूप गरजेचे आहे. Innovation in all firms, organizational, technological, and social, is becoming ever more vital to long-term health of economy. Social innovations will be particularly important for two reasons. The first is that we need to innovate the respond more efficiently to the range of social problem which that with the welfare state will ill equipped. As it stands to talk at the risk of caricaturing its complex beginning, the welfare state has designed for the post-war world of full employment, stable families, and low family employment. Those underpinnings have been destroyed by the international कॉम्पिटिशन्स अँड सोशल चेंज. प्रत्येक ऑर्गनायझेशनला इनोव्हेशन करणं हे खूप गरजेचं असतं. त्यामध्ये ऑर्गनायझेशनमध्ये असेल, टेक्नॉलॉजीमध्ये असेल किंवा सोशल मध्ये फर्म असतील, त्याच्यामध्ये इनोव्हेशन करणं हे खूप गरजेचं असतं. कारण आपल्याला लॉंग टर्म हेल्थ इकॉनॉमिक हेल्थ जर बघायची असेल तर आपल्याला अशा पद्धतीचे वेगवेगळे इनोव्हेशन करणं हे खूप गरजेचं असतं. आपल्याला सोशल इनोव्हेशन हे पर्टिक्युलरली दोन गोष्टीसाठी महत्त्वाचे असतात. फर्स्ट म्हणजे आपल्याला सोशल प्रॉब्लेम जे काही असतील ते रेंजमध्ये ते आपल्याला सॉल्व्ह करण्यासाठी, वेलफेअर करण्यासाठी, त्याचबरोबर आपल्याला वेलफेअर क्रिएट करण्यासाठी, त्याचबरोबर सोशल प्रॉब्लेम जे असतात ते सॉल्व्ह करण्यासाठी आपल्याला सोशल इनोव्हेशन्स म्हणजे सोशल एंटरप्रेन्युअर, त्याचबरोबर सोशल इनोव्हेशन हे गरजेचे असतात. अशा प्रकारे आपल्याला सोशल एंटरप्रेन्युअरशिप हे आपल्याला सोशल डेव्हलपमेंटसाठी, त्याचबरोबर सोसायटीच्या डेव्हलपमेंटसाठी आपल्याला खूप गरजेचे असतात. नेक्स्ट पार्ट इज डेव्हलपमेंट ऑफ सोशल एंटरप्रेन्युअरशिप इन इंडिया. सोशल एंटरप्रेन्युअरशिप इज क्वाइटली रिव्होल्युशनायझिंग द लेस privileged sections of the India. Hence are the some of the more prominent social entrepreneurs in India. Dr. Govindappa Venkatayam and Tulsiraj D. Ravila established an Arvinda Eye Hospital in 1976. Till date, it has treated more than 2.3 million outpatients and carried out more than 2.7 lakh operations in 2006-7. Out 2/3 of the fees. इंडियामध्ये आपल्याला सोशल एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलपमेंट ही सुरुवात केली ते गोविंदप्पा वेंकटय्यम अँड तुळशीराज डी रविला यांनी अरविंद आय हॉस्पिटल चालू केलं होतं 1976 साली. ते आतापर्यंत त्या हॉस्पिटलमध्ये 2.3 मिलियन आउटपेशंट झाले. त्याचबरोबर 2.7 लाख ऑपरेशन त्या ठिकाणी झालेली आहे 2006-7मध्ये. ती पण 2/3 फीमध्ये झालेली आहेत. बारफूट कॉलेज स्टार्टेड बाय बंकर रॉय इन 1972 हॅज मेड इन्युमरेबल स्कूल ड्रॉपआउट इन व्हिलेज इंटू बारफूट. डॉक्टर्स, इंजिनियर्स, आर्किटेक्चर्स, टीचर्स, डिझायनर्स अँड कम्युनिकेटर्स. त्यानंतर जे आहे ते बारफूट कॉलेज हे बंकर रॉय यांनी 1972 साली चालू केलं होतं. त्यामध्ये त्यांनी डॉक्टर्स असतील, इंजिनियर्स असतील किंवा आर्किटेक्चर असेल, टीचर असतील, डिझायनर असतील, कम्युनिकेटर असतील, अशा पद्धतीचं ते कॉलेज त्यांनी चालू केलं होतं. अशा पद्धतीने इंडियामध्ये सोशल एंटरप्रेन्युअरशिप डेव्हलपमेंटला सुरुवात झाली. देन सेल्फ एम्प्लॉईड वुमन असोसिएशन SEWA स्टार्टेड बाय इला भट in 1972. Periods provides financial, health insurance, legal, child care, vocational and educational services to poor self-employed women who comprise its members. त्याच्यानंतर जे आहे ते सेल्फ एम्प्लॉईड वुमन असोसिएशनने एक स्टार्ट केली होती ती इला भट यांनी 1972 साली. ते फिनान्स असेल किंवा हेल्थ केअर सर्व्हिसेस असेल किंवा इन्शुरन्स असेल किंवा लिगल सर्व्हिसेस असतील किंवा चाइल्ड केअर असेल किंवा व्होकेशनल किंवा एज्युकेशनल सर्व्हिसेस असतील, या ते सेल्फ एम्प्लॉईड वुमन, पुअर वुमन ज्या सेल्फ एम्प्लॉईड होत्या त्यांना ते प्रोव्हाइड करत असतात. त्याच्यासाठी त्यांना प्रत्येक वुमनला त्या जी पुअर वुमन असेल त्याला या ग्रुप असोसिएशनचा मेंबर व्हावा लागायचा. मेंबर झाल्याच्यानंतर त्यांना अशा प्रकारच्या वेगवेगळ्या सर्व्हिसेस प्रोव्हाइड करायच्या.
नेक्स्ट इज भारतीय समृद्धी इन्व्हेस्टमेंट अँड काउन्सिलिंग सर्व्हिसेस BAXSIX started by Vijay Mahajan. It is the first microfinance project to the lead टू द पुअर. म्हणजे त्याच्यानंतर भारतीय समृद्धी इन्व्हेस्टमेंट काउन्सिलिंग सर्व्हिसेस विजय महाजन यांनी चालू केली होती. ही फर्स्ट मायक्रोफिनान्स प्रोजेक्ट पुअर लोकांसाठी, गरीब लोकांसाठी म्हणून हे फर्स्ट ऑर्गनायझेशन तयार झाली होती. नेक्स्ट इज नारायण रुद्यालय इन्स्टिट्यूट ऑफ मेडिकल सायन्स अँड इट्स नेटवर्क ऑफ हॉस्पिटल रन बाय देवी शेट्टी परफॉर्मन्स अबाउट 3 डझन्स surgeries a day. Of this 16% are carried out at nominal cost or fees फ्री ऑफ चार्ज. म्हणजेच देवी शेट्टी यांनी देखील मेडिकल सायन्स असं हॉस्पिटल चालू केलं होतं. त्याचबरोबर त्याचं नेटवर्क हॉस्पिटल चालू केलं होतं. त्यामध्ये 60% केसेस ह्या आपल्याला नॉर्मल कॉस्टमध्ये त्यामधून आऊट झाल्या, त्या बाहेर आल्या. त्याचबरोबर काही केसेस ह्या फ्री चार्जेसमध्ये देखील केसेसनं तिकडे मेडिकल सायन्स इन्स्टिट्यूटमध्ये तिथून लोक बाहेर पडलेली आहेत. अशा प्रकारे वेगवेगळ्या सोशल एंटरप्रेन्योरच्या माध्यमातून आपल्याला इंडियामध्ये वेगवेगळ्या एंटरप्रेन्योरशिप अशा डेव्हलप झालेल्या दिसतात. त्यामुळे आपल्याला सोशल डेव्हलपमेंट करायची असेल तर आपल्याला सोशल एंटरप्रेन्योर ही खूप गरजेची